समोर आहेत आपलं नाव सांगा ना. मुबारक 70 मापारी. हां, तर त्यांनी ना ही M80 बघा किती छान बनवली आहे. हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा, त्यांनी एक एक डिटेल्सवरती काम केलेलं आहे. तर ज्यांना कोणाला असं मॉडिफिकेशन करून घ्यायचं असेल तर त्यांनी या सरांकडे येऊन करू शकता. तर त्यांचा रेफरन्स नंबर किंवा त्यांचं काही ॲड्रेस असेल तर मी टाकून देतो डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही बघा. आणि इकडे येऊन अशी जुनी गाडी तुमच्याकडे असेल कलेक्शनमध्ये आणि त्याला रिन्यू करायचं असेल तर जरूर यांना कॉन्टॅक्ट करा.